नमस्कार मंडळींनो, आता आपण आलो आमच्या जांबीच्या बाजू. तर ह्या बघा सगळा बुडाट वाढलाय. म्हणजे काजू आम्ही जांबी काढल्यापासून आलेलोच नाही इकडं. तर जांबीच्या बागेत कशा आलेलो आहे, कोंड तोडायसाठी. थंबनेलवरनं समजलंच असेल की चांदणी बनवायची आहे ती. ह्या बघा कोंड्याचा एक बॅट आहे, दुसरीकडे एक आहे. आता ह्याच्यातला एक कोंडा घेऊन जाऊया म्हणतोय. नाही नाही कोंडा घेऊन आलो घरी, दिसत नाही. किती फुटाची बनवायची? 2 फुटाची बनवूया. थोडा एक्स्ट्रा कोंडा कापून घेऊ, नंतर कट करते. 24, 29, 30 घेऊया काय? 30 घ्या. 30 वर मार्क करून पहिला ते तोडून घ्या. अडीच फुटाचा तुकडा, अजून एक 2 तुकडा मारून झाले.